ओके, तर आजचा आपला टॉपिक कुठला आहे, तर लॉग कॅल्क्युलेशन. आता अकरावी सायन्समध्ये जेव्हा आपण कॅल्क्युलेशन करतो, जसं फिजिक्समध्ये कॅल्क्युलेशन येतं, केमिस्ट्रीमध्ये कॅल्क्युलेशन येतं, तर ते कॅल्क्युलेशन करत असताना मॅन्युअली आपण ते करता येत नाही. ओके, जसं आपण दहावीपर्यंत किंवा नववीपर्यंत कॅल्क्युलेशन जे आहे ते मॅन्युअली करू शकत होतो, कारण ते टेबल असायचे आणि त्या टेबलचं कॅल्क्युलेशन इझी असायचं. बट आता झालं आहे काय की अकरावीला आल्यानंतर कॅल्क्युलेशन जे आहे ते फार मोठे असतात, आणि मग ते सॉल्व करण्यासाठी आपल्याला लॉग टेबल जो असतो त्याची मदत लागते. आणि मग ते लॉग टेबलमध्ये कॅल्क्युलेशन कसं करायचं, त्याचा यूज करून ते कॅल्क्युलेशन कसं आपण करणार आहोत, हे सर्व आज आपण शिकणार आहोत. ठीक आहे, तर मग स्टार्ट करूयात. आता जेव्हा आपण लॉग कॅल्क्युलेशन करणार, त्याच्या अगोदर काहीतरी लॉगच्या प्रॉपर्टीज आहेत. मग त्या लॉगच्या कुठल्या प्रॉपर्टीज अशा आहेत ज्या यूज होणार आहेत? आता सगळ्याच प्रॉपर्टीज आपल्याला बघायच्या नाही आहेत, बरोबर. आता ज्या प्रॉपर्टीज आपल्याला लागणार आहेत त्याच प्रॉपर्टी फक्त आपण डिस्कस करूयात. जसं फॉर एक्झाम्पल, लॉगची पहिली प्रॉपर्टी जी आहे ती आहे लॉग ऑफ ए इंटू बी. आता या लॉगच्या प्रॉपर्टीज आहेत, लॉग प्रॉपर्टीज. तर पहिली प्रॉपर्टी कुठली आहे? लॉग ऑफ ए इंटू बी. आता जेव्हा पण मल्टिप्लिकेशन असेल, लॉग ऑफ ए इंटू बी म्हणजेच काय? मल्टिप्लिकेशन आहे. मग मल्टिप्लिकेशनमध्ये जेव्हा फंक्शन बसलेले असतील तेव्हा लॉग लावल्यानंतर त्यांचं काय होणार आहे? ॲडिशनमध्ये जाणार ते. तसं फॉर एक्झाम्पल, लॉग ऑफ ए इंटू बीमध्ये काय होणार? लॉग ऑफ ए प्लस लॉग ऑफ बी, बरोबर. आता दुसरी प्रॉपर्टी कुठली आहे? तर लॉग ऑफ ए अपॉन बी. बघा, पहिले काय होतं? मल्टिप्लाय होते दोन्ही पण फंक्शन, आणि आता काय? दोन्ही पण फंक्शन काय आहे? डिवाइड आहे. मग डिवाइड असल्यानंतर काय होणार आहे? आता इथे जसं प्लस होतं जेव्हा मल्टिप्लाय होते तेव्हा ते दोघं प्लस झाले, मग जेव्हा डिव्हिजनमध्ये असतील तेव्हा काय होणार? लॉग ऑफ ए मायनस लॉग ऑफ बी. या दोनच प्रॉपर्टी आपल्याला इथे जास्त करून लागणार आहेत. म्हणून मग आपण काम करत ह्या दोन प्रॉपर्टी जरा परत एकदा रिपीट करत. काय होते पहिली प्रॉपर्टी? तर लॉग ऑफ ए इंटू बी जेव्हा मल्टिप्लाय असतं तेव्हा लॉग ऑफ ए प्लस लॉग ऑफ बी ॲडिशनमध्ये जाणार, आणि जेव्हा दोघं पण डिवाइड आहेत तेव्हा काय होणार आहे? लॉग ऑफ ए मायनस लॉग ऑफ बी. त्या दोघांचं काय होणार आहे? मायनस होणार, सबट्रॅक्शन होणार आहे. ओके, आता ह्याच प्रॉपर्टीच्या मदतीने आपण काय करणार आहे? हा जो मोठा सम दिला आहे, बरोबर ना, हे बघा, असे सम असणार आहेत पूर्ण केमिस्ट्रीमध्ये, फिजिक्समध्ये असे मोठे मोठे सम दिसणार, आलं लक्षात. आणि मग त्याच्यावेळेस आपण आता हे मॅन्युअली ते सॉल्व्ह करू शकत नाही. जसं फॉर एक्झाम्पल, हा सम मी तुम्हाला दिला आणि सांगितले की ह्याला मॅन्युअली सॉल्व्ह करायचं आहे, तर ते आपल्याला काय होणार नाही मॅन्युअली सॉल्व्ह. का? कारण बघा, व्हॅल्यूज बघा किती आहे, जरा एक दोन आणि ह्या तीन, वरती तीन व्हॅल्यूज आहेत मल्टिप्लाय करायचे, परत त्यांना खाली जाऊन काय करायचं, ह्या लोकांनी डिवाइड करायचं आहे. मग एवढं सगळं मोठं कॅल्क्युलेशन आपण मॅन्युअली करू शकत नाही, आणि म्हणूनच लॉग टेबल आपल्याला मदत करतं. ठीक आहे, आता या लॉगच्या झाल्या दोन प्रॉपर्टीज. ओके, या प्रॉपर्टीज जरा आपण साईडला ठेवूया. ओके, आता कॅल्क्युलेशन करत असताना काहीतरी रूल्स आहेत, ते रूल्स कुठले आहेत आणि स्टेप्स काय फॉलो करायच्या ते मात्र लक्षात ठेवा. आणि लॉग टेबल कॅल्क्युलेशन करत असताना प्रत्येकजण वेगवेगळ्या मेथडने सॉल्व करत असतो. आता आपली जी मेथड आहे ती थोडीशी लेंदी आहे, बट त्याने आन्सर मात्र तुमचा करेक्टच येणार आहे. ठीक आहे, ही गॅरंटी. कारण बरेचसे सम्स आपण सॉल्व करतो, प्रत्येक मुलाला वेगळं आन्सर येतं. काय येतं? कारण त्यांची मेथड वेगळी आहे. आता आपली जी ही मेथड आहे ती थोडीशी लेंदी आहे. ठीक आहे, पहिल्या सर्वात पहिले काय करायचं आहे की जो डेसिमल आहे, आता हा बघा, हा जो सम आहे त्याच्यामध्ये प्रत्येक टर्ममध्ये काहीतरी डेसिमल दिलेला आहे. हे बघा, इथे एक डेसिमल आहे, इथे एक डेसिमल आहे, इथे एक डेसिमल आहे, इथे एक डेसिमल, इथे एक डेसिमल, बरोबर की नाही? प्रत्येक नंबरमध्ये काहीतरी डेसिमल आहे. आता हा डेसिमल तुम्हाला सर्वात पहिले काय करायचं आहे? शिफ्ट करायचा आहे. आणि तो शिफ्ट कुठे करायचा आहे? आफ्टर फर्स्ट नॉन झिरो नंबर. मी परत एकदा रिपीट करतोय, नीट ऐका. हा जो डेसिमल आहे तो पहिले आपल्याला कुठे शिफ्ट करायचा आहे? आफ्टर फर्स्ट नॉन झिरो नंबर, बरोबर. ओके, आता जेव्हा आपण पार्टी शिफ्ट करणार तेव्हा आपण काय करणार आहे? पॉझिटिव्हमध्ये नंबर्स वाढवणार. जसं फॉर एक्झाम्पल, इथे आपण एक्झाम्पल घेऊन बघूया. वाय इज इक्वल टू, सर्वात पहिले काय करायचं आहे? डेसिमल जो आहे तो शिफ्ट करायचा आहे. आता याचा जो डेसिमल आहे, हा जो नंबर आहे पहिले, त्याचा जो डेसिमल आहे तो बरोबर बसलेला आहे का? कारण तो फर्स्ट नॉन झिरो नंबर नंतरच बसला आहे, मग त्याला आपल्याला हात लावायची गरज नाही. मग तो नंबर मी ॲज इट इज कॉपी पेस्ट करते. जरा बघा इथे 2.314, या नंबरमध्ये डिजिट डेसिमल जो होता तो फर्स्ट नॉन झिरो नंबर नंतरच होता. याच्यामध्ये फर्स्ट नॉन झिरो नंबर कोण आहे? टू आहे. मग तो टू नंतरच होता की नाही? म्हणजे बरोबर आहे, है ना? पुढे जाऊयात आपण. आता याच्यामध्ये डेसिमल कुठे आहे तो आपला? या झिरो नंतर आहे. पण झिरो नंतर नको आहे मला, मला काय पाहिजे? फर्स्ट नॉन झिरो नंबर. आता ह्यामध्ये, या सर्वांमध्ये फर्स्ट नॉन झिरो नंबर कुठला आहे? तो वन आहे. मग आपल्याला हा जो डेसिमल आहे तो काय करावा लागेल? पुढे शिफ्ट करावा लागेल, बरोबर ना? मग तो पुढे शिफ्ट केला तर इथे येणार 1.23 असं होणार त्याचं. आपण डेसिमल पुढे शिफ्ट केल्यावर 1.23 होणार. असं आपण करू शकतो, फक्त आपल्याला काय करावं लागेल? इथे बाजूला 10:2 असं लिहावं लागेल. आता 10:2 असं का लिहिलं?
कारण आपण जो पॉइंट आहे जो डेसिमल आहे तो दोन डिजिटने पुढे घेऊन गेलो, बरोबर. कारण ह्याच्यामध्ये फर्स्ट नॉन झिरो नंबर कोण होता? वन होता. मग त्या वन नंतर मला डेसिमल ठेवायचा होता आणि म्हणून मी काय केलं, दोन डिजिटने त्याला पुढे शिफ्ट केलं. आता दोन डिजिटने जेव्हा आपण पुढे जातो तेव्हा काय होतं, 10^2 + 2 नाही, -2 आपल्याला लिहावं लागतं. जेव्हा आपण पुढे जाणार तेव्हा -2, आणि जेव्हा आपण पाठी शिफ्ट होणार तेव्हा काय होणार, +2 होणार. ठीक आहे, बरं. त्याच्यानंतर इथे बघा जरा, इथे काय झालं, डेसिमल जो दिलेला आहे तो तिसऱ्या डिजिटनंतर दिलेला आहे. आपल्याला काय पाहिजे, फर्स्ट नॉन झिरो नंबर नंतर डेसिमल शिफ्ट करायचा. आता फर्स्ट नॉन झिरो नंबर कुठला आहे, तर 5 आहे, बरोबर. मग हा जो डेसिमल आहे तो पाठीमागे शिफ्ट करावा लागेल, कळतं आहे ना. याच्यामध्ये फर्स्ट नॉन झिरो नंबर कोण आहे, तर 5 आहे, फर्स्ट नॉन झिरो नंबर. मग हा जो डेसिमल आहे तो पाठीमागे शिफ्ट करावा लागेल, म्हणून मी त्याला पाठीमागे आणलं. मग ते नंबर काहीतरी असं दिसेल, 5.314. पण याच्यामध्ये आपण पाठीमागे शिफ्ट झालो आहे म्हणून इथे मला (10^2) करावं लागेल. म्हणजे जेव्हा आपण पुढे शिफ्ट झालो, तेव्हा 10^-2, आणि जेव्हा आपण पाठीमागे शिफ्ट झालो तेव्हा 10^+2. क्लिअर. आता आपण जरा खाली जाऊ डिनॉमिनेटरमध्ये. याच्यामध्ये बघा, पॉईंट बरोबर ठेवलेला आहे. हा जो पॉईंट आहे, डेसिमल जो आहे, तो फर्स्ट नॉन झिरो नंबर नंतरच बसला आहे, म्हणजे तिथे चेंज करायची काय गरज नाही. पुढचा बघा जरा, 1.12. याच्यामध्ये पण डेसिमल जो आहे तो फर्स्ट नॉन झिरो नंबर नंतरच बसलेला आहे, म्हणजे इथे पण आपण काय करणार आहे, नंबर तसाच ठेवणार आहे. ओके, आणि शेवटचा जो हा नंबर आहे, आता हा 10th पॉवर आहे, त्याला हात लावायचा नाही आहे. लॉग कॅल्क्युलेशन करत असताना हे जे 10 पॉवरवाले टर्म्स असतात त्यांना बिलकुल पण हात लावायचा नाही, त्यांना बाजूला ठेवायचा. ओके, आली इथपर्यंत. मग आपली फर्स्ट स्टेप काय होती, फर्स्ट स्टेप आपली अशी होती की त्याच्यामध्ये फर्स्ट डेसिमल जो असतो तो काय करायचा, शिफ्ट करायचा असतो, आणि तो कुठे ठेवायचा असतो, फर्स्ट नॉन झिरो नंबर नंतर. ओके, त्याच्यानंतर पुढे वाय इज इक्वल टू, आता हे जेवढे पण टर्म्स आलेले आहेत आपले, 2.314, त्याच्यानंतर हा 1.23, त्याच्यानंतर हा 5.314, है ना. आता इथे जरा नीट ऑब्झर्व करा, 10^-2, 10^-2, इथे काय होणार आहे, कॅन्सल होणार. का, कारण वरती पण 10^-2 आहे, खाली पण 10^-2 आहे, तो कॅन्सल झाला. काय राहिलं पुढे, 10^-2. मी अगोदरच सांगितलेलं आहे की 10^-2 जे असतात, म्हणजे 10 पॉवरवाले टर्म्स, त्यांना जरा साईडला ठेवायचं आहे, त्यांना लॉग कॅल्क्युलेशनमध्ये आपण घेत नाही. मग त्यांना काय करायचं, जरा बाजूलाच ठेवून द्यायचं आहे. ओके, पुढे जाऊया. खाली कुठले नंबर आहेत आपल्याकडे, 3.14 आहे आणि 1.12 आहे, आणि 10^-2 आपण काय केलं, जरा बाहेरच ठेवून दिलं, बरोबर. त्याची काही गरज नाही आहे लॉग कॅल्क्युलेशनमध्ये. ओके, आता ही झाली पूर्ण फर्स्ट स्टेप कम्प्लीट. आता ह्याच्यानंतर पुढे काय करायचं, पुढे आपल्याला सगळ्यांचे लॉग घ्यायचे, बरोबर. म्हणून मग मी काय केलं, टेक अ लॉग ऑन बोथ द साईड, टेक अ लॉग ऑन बोथ साईड. आपण काय केलं, दोन्ही साईडला काय घेतला, लॉग घेतला. मग लॉग घेतल्यानंतर दिसणार काय, तर हे बघा, लॉग वाय, बरोबर. त्याच्यानंतर लॉग ऑफ 2.314 × 1.23 × 5.314 / 3.14 × 1.12. दोन्ही साईडला आपण काय घेतलं, लॉग घेतलं. आता येते लॉगची प्रॉपर्टी. आता लॉगची प्रॉपर्टी आपल्याला काय सांगते, की जेव्हा मल्टिप्लाय असतील तेव्हा सगळ्यांना काय करायचं, ॲड करायचं, आणि डिव्हिजनमध्ये जे असतात त्यांना काय करायचं, सबस्ट्रॅक्शन करायचं. आता आपण मगाशीच बघितलं ते. ओके, आता इथे तुम्हाला अजून सिम्पल करून मी सांगतो. लॉग कॅल्क्युलेशन करत असताना जेवढे माणसं वरती बसलेले आहेत, कोणकोण माणसं वरती बसले ते बघा, तिघजण आहे ना, या तिघांना पण काय करायचं, प्लस साईन द्यायचं, आणि जेवढे माणसं खाली बसलेले आहेत डिनॉमिनेटरमध्ये त्यांना काय करायचं, मायनस द्यायचं. हे अजून आपण सोपं केलं, प्रॉपर्टी तीच वापरली आपण. पण अजून सोपं करून मी काय सांगितलं, ज्या जे माणसं वरती बसलेले आहेत त्यांना प्लसमध्ये द्यायचं आहे साईन लॉग देऊन, आणि जे माणसं खाली बसलेले आहेत त्यांना काय करायचं, मायनस साईन द्यायचं. जरा बघूयात आपण इकडे. आता हा लॉग वाय आपण तसाच ठेवला, लॉग ऑफ 2.314 बरोबर, प्लस लॉग ऑफ 1.23 प्लस लॉग ऑफ 5.314. ओके, आता पुढे काय करायचं, हे जेवढे पण होते वरती त्यांना आपण काय केलं, प्लस दिलं, है ना, आणि आता जे खाली आहे त्यांना आपण काय करूयात, मायनस देऊयात. मग मायनस दिलं आपण इथे, लॉग ऑफ 3.14 ओके मायनस लॉग ऑफ 1.12, म्हणजे खालचे लोक आहेत त्यांना मायनस आणि वरचे जे आहेत त्यांना प्लस. आता इथपर्यंत आल्यानंतर हे कसं आलं समजलं, ह्याच्यामध्ये आपण काय केले, फक्त प्रॉपर्टीज यूज केलेल्या आहेत. ठीक आहे, लॉगची प्रॉपर्टी, जेव्हा मल्टिप्लाय असतात तेव्हा आपण काय करतो, प्लस. जे खाली डिव्हिजनमध्ये असतात त्यांना मायनस. ओके, आता ह्याच्यानंतर लॉग टेबल आपल्याला गरजेचं आहे. आता लॉग टेबल काय असतो, तर लॉग टेबलमध्ये तुम्हाला सगळ्या व्हॅल्यूज भेटणार आहेत. ठीक आहे, आता एक लॉग टेबल तुम्हाला भेटेलच,
आणि त्या लॉग टेबलमध्ये ह्या प्रत्येक जो टर्म आहे त्याची व्हॅल्यू आपल्याला काढायची. ठीक आहे, आता त्या व्हॅल्यूज मी ऑलरेडी काढून ठेवलेल्या आहेत, त्या मी तुम्हाला डायरेक्टली डिक्टेट करतो. बरं, या व्हॅल्यू कशा बघायचा ते पण मी थोडक्यात सांगतो. जसं फॉर एक्झाम्पल, आता हा जो 23 आहे, ठीक आहे, तर लॉगॅरिदमचा एक पेज आहे लॉग टेबलमध्ये, त्याच्यामध्ये जाऊन पहिले काय करायचं, 23 नंबर पकडायचा आहे. ठीक आहे, लेफ्ट हँड साईडला आपल्याला 23 दिसेल, तर तो 23 नंबर पकडायचा. त्या 23 नंबरचं लॉग बघायचं, व्हॅल्यू बघायची 1. जरा नीट बघा, लॉग कॅल्क्युलेशन करत असताना आपल्याला फक्त 4 नंबरची गरज असते. हे बघा, पहिले 4. तर मी काय बोलतो आहे की लॉगॅरिदमच्या पेजमध्ये 23 नंबर जो आहे तो पहिले बघायचा, त्याचा व्हॅल्यू 1 जाऊन चेक करायचा, आणि मग 4 हा जो शेवटचा नंबर आहे बघा 4, त्या 4 मीन डिफरन्स त्याच्यामध्ये काय करायचा, ॲड करायचा. ठीक आहे, तसंच फॉर एक्झाम्पल इकडे जर का आपण गेलो, हां, इकडे जाऊन काय होणार, 12 जो लॉग आहे तो आपण कशामध्ये, किंवा 12 जी व्हॅल्यू आहे ती 3 बघायची, आणि मग पुढे काही नाही आहे तर पुढे 0 पकडायचं आहे आपण. मग 0 मीन डिफरन्स, पण 0 मीन डिफरन्स नाहीच आहे तिथे, मग 0 मीन डिफरन्स बघायचंच नाही आहे. म्हणजे फक्त तुम्हाला काय करायचं, 12 लॉग 3 बघायचं आहे. ठीक आहे, आता ह्या सगळ्या ज्या व्हॅल्यूज आहेत ते मी ऑलरेडी कॅल्क्युलेट करून ठेवलेल्या आहेत. ओके, तर 23 लॉग आपण 1 बघणार आणि 4 मीन डिफरन्स त्याच्यामध्ये ॲड करणार. बरोबर, आता 23 जो लॉग आहे आता तो लिहिणार कसा ते जरा बघा. इथे 0.23 आणि 4 मीन डिफरन्स आपण ॲड केला तर आपल्याला व्हॅल्यू येईल 3643. ओके, आता 0 असं का लिहिलं इथे, आपण 0 असं लिहिलेलं, आता 0 असं का लिहिलं, कारण आपण काय केलं आहे, ऑलरेडी सगळ्यांचे जे पॉईंट आहेत ते फर्स्ट नॉन झिरो नंबर नंतर शिफ्ट केलेले. बरोबर, इथे बघा आपण या फर्स्ट स्टेपमध्ये काय केलं, आपण सगळ्यांचे जे डेसिमल आहेत जे पॉईंट्स आहेत ते आपण फर्स्ट नॉन झिरो नंबर नंतर शिफ्ट केलेले आहेत, आणि म्हणून आपण प्रत्येक वेळेस काय करणार, लॉग घेतल्यानंतर 0.3643 त्याची व्हॅल्यू लिहिणार. बरोबर, पुढे आता याचं लॉग काय येणार आहे, 12 बघायला लागेल तुम्हाला लॉगॅरिदमच्या पेजमध्ये. 12 जी व्हॅल्यू आहे ती आहे 0.0899. हा 0 का लिहिला समजलं, हा पहिला 0 आहे तो आपण का लिहितो आहे, कारण आपला जो डेसिमल आहे तो फर्स्ट नॉन झिरो नंबर नंतर आहे, म्हणून आपण प्रत्येक वेळेस 0.0.0 असं लिहितो आहे. पुढे जाऊयात आपण जरा पुढे, त्याच्यानंतर 53 आपल्याला 1 बघायचं आहे, 4 मीन डिफरन्स ॲड करायचं आहे. ठीक आहे, मग याची जी व्हॅल्यू आहे ती व्हॅल्यू तुम्हाला डायरेक्टली मी लिहून देतो, 0.7254 अशी व्हॅल्यू तिकडे येईल. ओके, पुढे जाऊयात, पुढे आपल्याला कोणाचा लॉग बघायचा आहे, 31 4. बरोबर, मग आपण मायनस साईन तर पहिलेच देऊन ठेवलं, 31 4 व्हॅल्यू भेटेल तुम्हाला, आणि ती व्हॅल्यू जी आहे ती किती आहे, 0.4969. ओके, त्याच्यानंतर पुढे, आणि हा 10:2 जो आहे तो इथे कॉपी पेस्ट करायचा आहे, 10:2 आपण विसरूनच गेलो, है ना, बाजूला 10:2 जो आहे तो कॉपी पेस्ट करून ठेवून द्यायचा आहे, त्याला आपण लॉग कॅल्क्युलेशनमध्ये घेत नाही, मग हा 10:2 तसंच ठेवला. लास्ट आपली कुठली व्हॅल्यू राहिली आहे, 11 आपण काय करायचं, 2 बघायचं आहे, 11 2 व्हॅल्यू बघायचं आपल्या, 11 2 व्हॅल्यू आहे. पहिले 0 लिहून घ्यायचं आपण, का, कारण आपण फर्स्ट नॉन झिरो नंबर नंतर डेसिमल ठेवला आहे म्हणून. मग 0.0492 हे बघा, ही व्हॅल्यू तुम्हाला भेटेल, या व्हॅल्यूज तुम्हाला तिथे दिसतील, या सगळ्या व्हॅल्यूज, आणि या 0 प्रत्येक वेळेस आपण ठेवूनच द्यायचं, आणि का ठेवायचं त्याचं रिझन मी ऑलरेडी सांगितलेलं आहे. आता याच्यामध्ये बघा जरा, या सगळ्यांचे लॉग काढून झाले, इथे काय राहणार, लेफ्ट हँड साईडला लॉग वाय ॲज इट इज. या सगळ्यांचे लॉग काढून झाल्यानंतर आपण काय करायचं, जेवढे प्लसवाले त्यांना जरा एकदा प्लस करून घेऊया. बरोबर, आता हे तिन्ही पण जे टर्म्स आहेत ते प्लस करून तुम्हाला जे आन्सर आहे ते आन्सर येईल 1.71796. या तिघांना पण काय करायचं, आपण ॲड करायचं. ओके, ते तर इझी आहे, ते तुम्हाला येऊ शकतं, हे तिघांना पण काय करायचं ॲड, कारण हा पण प्लस आहे, हा पण प्लस आहे, आणि हा पण प्लस आहे, तिघांना आपण ॲड केलं. बरोबर, त्याच्यानंतर हे दोघं पण काय आहेत, मायनस आहेत, आलं लक्षात. आता मायनस मायनस पण काय होतं, प्लसच होतं, म्हणून त्या दोघांना पण आपण काय करणार, प्लस करणार आहे, पण साईन त्यांना आपण मायनसच देणार, कारण मायनस असेल तर साईन कुठलं लागतं, मायनसचं लागतं, आणि ह्या दोघांना पण ॲड केल्यानंतर त्यांची जी व्हॅल्यू आहे ती किती येईल, 0.5461. ओके, आणि तो 10:2 ॲज इट इज आपण काय करायचं आहे, कॉपी पेस्ट करायचा आहे. हा जो 10:2 आहे तो ॲज इट इज आपण काय करणार, कॉपी पेस्ट करणार. आले इथपर्यंत सगळे, काय काय कळलं आपल्याला याच्यामध्ये, की आपण काय केलं, पहिले ह्या तिघांचं लॉक काढलं. बरोबर, लॉक काढल्यानंतर नेहमी लॉकची जी व्हॅल्यू असते ती 0.0.0.च्या फॉर्मॅटमध्ये लिहायची,
ओके त्याच्यानंतर जेवढे प्लस आहेत त्यांना प्लस करून घ्या, जेवढे मायनस लोक आहेत त्यांना पण प्लस करून घ्या, फक्त त्यांना साईन मात्र मायनसचं द्यायचं, कारण मायनस मायनस काय होतं, प्लस होतं पण साईन मायनसची लागते, म्हणून यांना आपण मायनस दिलं. आता ह्या दोघांना पण आपण काय करूया, सबस्ट्रॅक्ट करूयात, कारण एक प्लस आहे एक मायनस आहे, मग काय होणार, सबस्ट्रॅक्शन होणार. आणि सबस्ट्रॅक्शन करून त्यांची जी व्हॅल्यू येणार आहे तुम्हाला, ती व्हॅल्यू मी इथे डायरेक्ट लिहितो आहे, ओके. आणि ही जी व्हॅल्यू आहे ती किती येईल, 0.6335. आणि हा 10:2 जो आहे तो ॲज इट इज आपण इथे लिहिलेला आहे, इथपर्यंत आपल्याला कळालं असेलच, बरोबर. आता आपण जाऊयात पुढे. आता ह्याच्यानंतर पुढे काय करायचं, ह्यांना तर सबस्ट्रॅक्ट केलं सर, इथपर्यंत आलं. आता तुम्ही बोलणार सर आपल्याला तर वायची व्हॅल्यू सांगितली होती, बरोबर ना, आपल्याला व्हॅल्यू कुठली काढायची, व्हॅल्यू आपल्याला वायची काढायला सांगितली होती. आणि इथे जी व्हॅल्यू भेटली आहे ती कुठली भेटली, आपल्याला लॉग वायची भेटली आहे, तर असं चालणार नाही आहे, आपल्याला वायची व्हॅल्यू पाहिजे. मग वायची व्हॅल्यू जर का पाहिजे असेल तर हा जो लॉग आहे तो काय करावा लागेल, शिफ्ट करावा लागेल त्या साईडला, बरोबर, ओके. आता ह्याच्यामध्ये हा जो लॉग आहे तो लॉग आपण त्या साईडला पाठवूया, मग व्हॅल्यू आपली काय येणार, वाय इज इक्वल टू लॉग, तिकडे जाऊन अँटी लॉग बनतो, लॉग तिकडे गेलं की काय बनणार, अँटीलॉग 0. आणि बाकीचं रिमेनिंग जे आहे ते ॲज इट इज आपण ठेवायचं आहे, इंटू 10:2. आलेपर्यंत सगळे काय केलं, आपण फक्त तो जो लॉग होता ना तो मला नको आहे, का नको आहे, कारण मला फक्त वायची व्हॅल्यू विचारली आहे, म्हणून आपण काय केलं, त्या लॉगला राईट हँड साईडला शिफ्ट केलं. मग लॉग तिकडे गेल्यावर काय बनला, तो अँटीलॉग बनला. आता बघा किती सोपं झालं, अँटीलॉग. आता ह्याचं काय करायचं, अँटीलॉग काढायचं आहे. 10:2 आपण बघायचं नाही, त्याला तसंच ठेवून द्यायचं आहे बाजूला, 10:2 बिलकुल हात लावायचा नाही. मग कोणाचा अँटीलॉग बघायचा आहे, अँटीलॉग बघायचा आहे आपल्याला पण ह्याच नंबरचा, 0.6335, बरोबर. आता तुमच्याच परत लॉग टेबलमध्ये तुम्हाला जायचं आहे, आपण जसे लॉग बघितले तसं एक पुढेच त्याच्या अँटीलॉगचं पेज आहे, आणि त्या अँटीलॉगच्या पेजवर आपण काय करणार आहे, अँटीलॉग बघणार आहे कोणाचा, तर ह्या माणसाचा. बघा आता अँटीलॉग कसं बघायचं, अँटीलॉग स्टार्ट कसा करायचा ते जरा इकडे बघा. अँटीलॉग बघत असताना पहिले पॉईंट नंतरचा जो नंबर आहे हे 2 digit कुठला, 0.63, त्याला ऑब्झर्व करायचं आहे, आणि तो नंबर तुम्हाला तुमच्या अँटीलॉगच्या पेजवर दिसेल. लेफ्ट हँड साईडला सगळे नंबर दिलेले आहेत, ठीक आहे. त्या नंबरमध्ये तुम्हाला 0.63 दिसेल, त्या 0.63 व्हॅल्यू 3 बघायची, कशामध्ये बघणार, 3. आणि 5 मेन डिफरन्स काय करायचा, त्याच्यामध्ये तुम्ही ॲड करायचा. किती सोपं आहे, है ना, अँटीलॉगचा पेज काढायचा, त्याच्यामध्ये काय करायचं, पहिलं कोणाला पकडणार आहे आपण, 0.63, 0.63 3 व्हॅल्यू बघायचे आणि 5 मेन डिफरन्स त्याच्यामध्ये तुम्हाला ॲड करायचा आहे. आता ती व्हॅल्यू मी इथे डायरेक्ट तुम्हाला लिहून देतो आहे, ती व्हॅल्यू काय आहे, अँटीलॉग घेतल्यानंतर व्हॅल्यू तुम्हाला भेटेल 4.4300 अशी व्हॅल्यू भेटेल बघा, ओके, आणि इंटू 10:2. त्याच्यानंतर आता अँटीलॉग बघत असताना आपण काय केलं की फक्त हा नंबर फोकस केलेला आहे, बरोबर. आता इथपर्यंत सगळे आले, अँटीलॉग घेतला आपण, बरोबर, अँटीलॉग घेत असताना आपण काय केलं, फक्त हा नंबर फोकस केला ना पॉईंटच्या नंतरचा, पण पॉईंटच्या अगोदर जो 0 आहे त्याला आपण बघितलं का, त्याला नाही बघितलं. कधीकधी इथे 0 ऐवजी इथे 1 पण असू शकतो, इथे 2 पण असू शकतो, है ना, समजा इथे 1 आहे, इथे 2 आहे, 3 आहे, तर त्या 1, 2, 3 आपण सोडू शकत नाही. आता 0 आहे म्हणून आपण काही नाही बघितलं तरी पण चालेल, पण समजा इथे समजा 1 असला असता तर मग काय केलं असतं, या 1 काय केलं असतं, तर हा जो नंबर आहे 1 तो इथे मी काय केला असता, 10 ठेवला असता 1. समजा तिथे 2 असलं असतं इथे, मग काय केलं असतं आपण, इथे 2 ठेवलं असतं, का हा नंबर सोडायचा नाही आहे. आता 0 आहे म्हणून आपण त्याला बघत नाही आहे, पण जर का इथे 1 असेल तर इथे लिहायचं 10:1, इथे 2 असेल तर काय लिहिणार, 10:2, इथे 3 असेल तर काय लिहिणार, 10:3, पण आता सध्या काही नाही आहे तर मग काहीच लिहू नका, बरोबर, एकदम सोपं आहे. आणि ह्या नंबरचं फक्त काय केलं, आपण अँटीलॉग काढून इथे ठेवलेलं आहे, कसं बघितलं, 0.63 3 मेन डिफरन्स ॲड केला. चला मग थोडं पुढे जाऊयात आपण. आता हे सगळं अँटीलॉग काढल्यानंतर तुम्हाला जो पॉईंट आहे तो पॉईंट कुठे ठेवायचा ते थोडंसं लक्षात ठेवा. पॉईंट नेहमी फर्स्ट नंबरनंतर ठेवून द्यायचा. आता याच्यामध्ये फर्स्ट नंबर कुठला आहे, 4 आहे, मग 4 आपण काय केला, पॉईंट ठेवून दिला, ओके. मग आपलं जे आन्सर आलं ते काय आले, वायचं आन्सर आले 4.300 × 10^2. हे झालं आपलं फायनल आन्सर. आता टेक्स्टबुकमध्ये काय करतात, असं आन्सर ठेवत नाही, मग असं आन्सर ठेवतात, बघा जरा, हा 10:2 आहे ना तो काढून टाकायला सांगतात ते, है ना, सोपं आहे. 10:2 जर का काढून टाकलं ना आपण तर काय होणार आहे, फक्त हा जो पॉईंट आहे तो पुढे शिफ्ट होईल, का, कारण हे प्लसमध्ये ना, +2 आहे, मग +2 जर का असेल तर हा पॉईंट काय होणार आहे, पुढे शिफ्ट होणार आहे. आणि किती डिजिटने होणार, मग इथे नंबर बघा ना किती आहे, 2 आहे ना, मग 2 पुढे जाणार. परत एकदा सांगतो, याच्यामध्ये काय झालं, 10:2 कधीकधी तो आन्सरमध्ये देत नाही, 10 ठेवत नाही. मग 10 जर का आपल्याला काढून टाकायचे असतील तर आपण सिंपल काय करायचं, हा जो पॉईंट आहे हा प्लस आहे ना, +2, म्हणून हा पॉईंट 2 पुढे जाणार,
मग सर मायनस टू असलं असतं तर, मग मायनस टू असलं असतं तर दोनने पाठीमागे आहे बरोबर. मग आता इथे काय करणार मी, वाय इज इक्वल टू 430.0. हे झालं तुमचं फायनल आन्सर. काल याच्यामध्ये पॉईंट जो आहे तो दोनने पुढे शिफ्ट झाला आहे बघा इथे गेलं. ओके डन. आता ह्याच्यामध्ये सर्वांमध्ये प्रॉपर्टीज पहिले आपण बघितल्या बरोबर. आता हेच तुमचं फायनल आन्सर आहे, याच्यापुढे काहीही करायचं नाही आहे. ओके आता ही जी मेथड आहे थोडीशी लेंदी आहे, कारण याच्यामध्ये आपण काय केलं, सगळ्यांचे जे फर्स्ट स्टेप आपली काय होती, सगळ्यांचेच पॉईंट आपण काय केले, फर्स्ट नॉन झिरो नंबरनंतर शिफ्ट केले. दुसऱ्या स्टेपमध्ये आपण काय केलं, जेवढे पण वरती बसलेले होते न्युमरेटरमध्ये त्यांना काय केलं, लॉग दिला, लॉग दिला आणि लॉग सगळा प्लसमध्ये, आणि जे मायनसमध्ये होते त्यांना मायनसवाले लॉग. ठीक आहे, म्हणजे खाली जे होते त्यांना मायनसवाले लॉग. त्याच्यानंतर पुढे काय केलं, आपण सगळ्यांचे लॉग घेतले आणि ॲडिशन केलं आणि आपल्याला ही व्हॅल्यू भेटली. ओके आणि आपल्याला लॉग वाय भेटला. पण आपल्याला लॉग वाय पाहिजे का? नाही, आपल्याला काय पाहिजे, फक्त वाय पाहिजे. मग जर का वाय काढायचं आहे तर लॉगला आपल्याला तिकडे पाठवावं लागेल. मग आपण काय केलं, त्या वायला लॉगला तिकडे पाठवलं. लॉग जेव्हा राईट हँड साईडला जाणार तेव्हा तो काय बनणार, अँटी लॉग. आणि अँटी लॉग काढला आपण, मग कोणत्या व्हॅल्यूचा, ह्या व्हॅल्यूचा. अँटी लॉग काढत असताना नेहमी आपण काय करतो, पॉईंट नंतरचे हे डिजिट बघतो आणि त्याचा आपण अँटी लॉग काढला. ओके क्लिअर. अँटी लॉग काढल्यानंतर पॉईंट नेहमी फर्स्ट डिजिट नंतर ठेवायचा. आणि हा जो नंबर असतो इथे 0 असेल, 1 असेल, 2 असेल, तो काय करायचा आपण 10 पॉवरमध्ये ठेवून द्यायचा. ओके क्लिअर. आणि हा जो 10:2 आहे तो नाही काढला तरी चालेल, पण कधीकधी आन्सर जे आहे ते 10 पॉवरवाले जे टर्म्स असतात ते काढून मग आन्सर देतात, है ना. मग आपल्याला पण काय करायचं, 10 पॉवर काढून टाकायचं. आणि सिंपल आहे, प्लसमध्ये असेल तर पॉईंटला पुढे शिफ्ट करा, इथे जर का मायनसवाला असेल तर मग पॉईंटला पाठीमागे शिफ्ट करा. ठीक आहे, हा झाला तुमचा लॉग कॅल्क्युलेशन. ओके आता ह्याच्यामध्ये अजून एक टाईप येतो, आणि तो टाईप काय आहे तर कधीकधी काय होतं, निगेटिव्ह अँटीलॉग येतो आणि ह्याच्यामध्ये सगळे गडबड करतात. हा निगेटिव्ह अँटीलॉगवाला जो पार्ट आहे तो आपण काय करणार आहे, पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. ठीक आहे, आता हे जर का तुम्ही लिहिलं नसेल तर एकदा लिहून घ्या, आणि त्याच्यानंतर आपण काय करूयात, पुढच्याच व्हिडिओमध्ये अँटीलॉग जो आहे तो निगेटिव्हवाल्याचा कसा काढायचा ते जरा आपण बघूयात, कारण बऱ्याचशा चुका तिथेच होतात. बाकी लॉग कॅल्क्युलेशनमध्ये जेवढं होतं तेवढं 100% आपण कव्हर केलेलं आहे. ठीक आहे, भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.